नमस्कार मंडळी, मी कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करते. चहा पाणी तुमचं झालंय का? नक्की कमेंट करून सांगा. आणि चहा बरोबर ऑफिसमधून थकून आला असणार तुम्ही सध्या. या टायमिंगला लोक घरी पोहोचतात किंवा ट्रेनमध्ये असतात. तर ट्रेनमध्ये कानात हेडफोन घालून तुम्ही जर लाईव्ह ऐकत असाल तर खूप खूप स्वागत आहे तुमचं कोकणची प्रीती या लाईव्हमध्ये. कसे आहात सर्वजण आणि आजचा दिवस तुमचा कसा गेलाय हे मला नक्की सांगा. मला आवडेल तुमचे एक्सपिरियन्स, तुमचे अनुभव मला ऐकायला. हाय सुरेश दादा, हाय अमोल दादा, स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. कसे आहात सुरेश दादा, अमोल दादा? चहा पाणी झालं का तुमचं? नक्की सांगा मला. आणि लाईक केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. म्हणजे पटपट कमेंट करा. सुरेश दादा म्हणते एक नंबर लाईक ताई. ओके, थँक्यू सो मच सुरेश दादा. सुरेश दादा कसे आहात तुम्ही? अमोल दादा स्वागत आहे. सुरेश दादा म्हणते एक नंबर लाईक केला आहे बघा. थँक्यू सुरेश दादा, थँक्यू सो मच. अमोल दादा थँक्यू सो मच लाईक केल्याबद्दल. काय मग जेवलात वगैरे? जेवलात का सांगा अमोल दादा. मंडळी पटापट लाईव्हला जॉईन व्हा. एक तास आपलं लाईव्ह छान चालणार आहे. आता मनसोक्त गप्पा असणार आहेत. आणि तुमचे काही शाळेतले अनुभव असतील तर तुम्हाला सांगा. मला लय वेळ लागलंय ते शाळेतले अनुभव ऐकायचं. कोणाला आहे का, कोणाकडे काही एक्सपिरियन्स, तर नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला माहिती आहे ना, मोदीजींनी एक निर्णय घेतला आहे, संबोधन केलं आहे की 1 वर्षापर्यंत कोणी सोनं वगैरे खरेदी करू नका. मग काय विचार आहे मंडळी तुमचा? काय विचार आहे? एक नंबर. मंडळी पटापट कमेंट करा, लाईव्हला जॉईन व्हा. सुरेश दादा 3 नंबर कोण आला आहे लाईव्ह वर? मला तर 2च लाईक दिसत आहेत. सीसी वर पण 2च दिसत आहेत. गुरुनाथ दादा आले आहे का? गुरुनाथ दादा दुपारी आलेले, आता नाही आले. तर येतील कदाचित. जर लाईव्ह पोहोचलं त्यांच्यापर्यंत तर नक्की येणार. येऊन का होईना 2 मिनिटं आले आणि येणार आणि जाणार, पण येणार नक्की. हे मात्र खरं आहे त्यांचं. खूप भारी येते मंडळी. पटापट लाईक केल्याबद्दल थँक्यू. 3 नंबरला कोण आहे सीसी वर? कमेंट करून सांगा मला. कमेंट करा मंडळी, कमेंट करा. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन माते मन. मी 15 दिवसानंतर आलो लाईव्ह वर. हा सुरेश दादा, तुम्ही तुमचं रिचार्ज संपलंय म्हटलेलात ना. अमोल दादा म्हणते जेवण नाही, थोडी एनर्जी ड्रिंक चालू आहे. ओके. एनर्जी ड्रिंक म्हणजे ती का? हाय प्रेम, शुभ संध्याकाळ. कसा आहेस भावा तू? कसा आहेस? सुरेश दादा म्हणते सुख करता दुःख हरता वरता विघ्नाची, नुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची. गणपती बाप्पा मोरया. आज मंगळवार आहे मंडळी. नाही, आज बुधवार आहे. युट्यूबने ॲप अपडेट केलं की काय? म्हणजे काय? म्हणजे काय रे? नाव काढू नको तांदुळाचे, केले मोदक लाल गव्हाचे, आलं ओळख साऱ्या घराचे, कारेतील दिवस सुखाचे. मी मस्त मजेत. मी नेहमी मस्त मजेत असतो. तू कशी आहेस? मी पण मस्त मजेत असते. सुरेश दादा चला बाय, नंतर येतो मी. ओके सुरेश दादा, थँक्यू सो मच. ॲप अपडेट केलं म्हणजे काय म्हणतोस तू? आधी लाईक करण्यासाठी लाईक वर क्लिक केलं की लाईक व्हायचं नाही.
लाईक वर क्लिक करायची गरज नव्हती, स्क्रीनवर जरी लाईक केलं तर व्हायचं. स्क्रीनवर होतं ना डायरेक्ट लाईक. मंडळी पटापट कमेंट करा, सगळ्यांनी जॉईन व्हा कोकणची प्रीती या लाईव्हला. गल्ल्यांसाकली सोन्याची माझी सायली कुठं गेली, गल्ल्यांसाकली सोन्याची. दीदी मी 8:30 वाजता येतो, थांबा. ओके चिन्मय, ठीक आहे, थांबते मी, 1 तास असणार आहे मी. स्क्रीनवरून पण होतं, हा स्क्रीनवरून पण होतं, डबल टॅप केलं की स्क्रीनवर. मग आता कसं होत नाही का? इसकी अदा मेरा दिल ले गई, ही पोरगी कोणाची, गल्ल्यान सकली सोन्याची. मन मोकळं करायचं आहे, थांबा बरं का. ओके ओके चिन्मय नक्की नक्की थांबते मी, ये तू. अमोल दादा खूप दमलोय आज गाडी चालवून, सकाळी पुणे टू मुंबई, मुंबईवरून परत पुणे प्लस कोल्हापूर, आता फ्री झालोय. बापरे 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 दादा, कसं करत असणार काम हे. हॅट्स ऑफ यू दादा, हॅट्स ऑफ यू. आणि ते पण उन्हाच्या टायमिंगला, सोपं नाहीये हे काम. हाय कुशल, तुम्ही कोण आहात? मी कुशलची मावशी आहे. इश्कॉला म्हणते सकाळची लाईव्ह मिस झाली, पण दुपारची लाईव्ह का नव्हती? मी सकाळी लाईव्ह घेतली अर्धा तास, त्यानंतर 10:30 नंतर म्हणजे 10:45 वाजता लाईव्ह घेतली 12 वाजेपर्यंत. मग 1ची लाईव्ह मी स्किप केली कारण मिस्टरांची ड्युटी होती म्हणून. कुशल म्हणते मावशी मी तुझा चष्मा चोरणार, मैं चष्मा नहीं दूंगी, मैं चष्मा नहीं दूंगी. ह्याची ना पावर ना कमी झाली की तुला देणार मी हा खेळायला. अमोल दादा म्हणते ही पोरगी कोकणची. येस वी आर कोकणी, वी आर कोकण. न सांगता लाईव्ह घेते, हे काय बरोबर नाही. अरे काय सांगू, अचानक ठरतंय ना, ह्यांची ड्युटी असते ना, मला आता ना सांगावंच लागणार की ड्युटी असते तेव्हा मी म्हणजे टाइम सांगावंच लागणार आदल्या दिवशी. सॉरी ना सांगताच आज हे कळे मला, हीच प्रीती याच लाईव्ह असं कसं हे, कधी सांगतच नाही मला. मंडळी पटापट जॉईन व्हा यार, कमेंट करा. हे युट्यूब बाबा तू आज काय हल्ली काय करतोयस, लाईव्हला माणसं का पाठवत नाही? बघू आता पाठवतोय काय. हे युट्यूब बाबा प्लीज लाईव्हला माणसं पाठव. अगोदर जसे व्ह्यूज देत होतास तसे आता का देत नाही युट्यूब बाबा? कधीतरी असतं असं. आणि गाडी पण चांगली आहे, सो उन्हाचं काही टेन्शन नाही, फॉर्च्युनर चालवतो मी. वा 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 अमोल दादा, व्हेरी नाईस व्हेरी नाईस, खूप छान. कष्ट आहे तुमचे, नक्कीच कष्टाला फळ मिळेल बघा. ला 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 ला. भीती कुणाची कशाला, पण लाईव्हला न चुकता 2 दात आणि 1 नाकवाला स्विच मोड नेहमी असतो. 2 दात आणि 1 नाकवाला स्विच बोर्ड नेहमी असतो म्हणजे मैं नहीं समझी तुम क्या बोलना चाहते हो. काय बोलतोयस तू, मला कळे ना. मंडळी लाईक करा यार, लाईक करा, चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा, हे लाईव्ह पोचवा मंडळी सगळीकडं.
ला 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 ला. प्लीज चॅनल शेअर करा. प्लीज लाईव्ह सर्वांसोबत शेअर करा, शेअर करा, शेअर करा. हृदय वसंत. मागचा 2 बटन आणि 1 नाक वाला बोर्ड. ओके, हा काय? हा, माझ्यासोबत नेहमी असतो तो. 2 दात आणि 1 नाक. हे भगवान. मग काय प्रेम, पाऊस लागला की नाही आज? प्रेम, तू ह्याला काय ते पनवेलला तू आई पप्पांसोबत राहतो की आई पप्पा तुझ्या गावी असतात आणि तू एकटा राहतो? फळ मिटायची नाही वाट पाहत, मी वेगळीच वाट पाहतोय. ओके, कारभारीन पाहिजे दादांना का? मंडळी पटपट कमेंट करा. स्वागत आहे सर्वांचं, सीसीवर असणाऱ्या लोकांचं, सगळ्यांचं. प्लीज कमेंट करा म्हणजे मला कळेल की तुम्ही सीसीवर कोण आहात ते. बघू कोण कोण कमेंट करतंय. चालू करा, मी आलो आता. कमेंट करा सगळ्यांनी. कमेंट करा. सीसीवर असणाऱ्यांनी प्लीज कमेंट करा. मला विचारायचं, शाळेत कोणी कोणी आपल्या मार खाल्लाय? अरे यार, माझी बॅटरी 20%. कोणी कोणी मार खाल्लाय कमेंट करा. मी नाही करणार आज कमेंट. हो का? का रे बाबा? मला नाही ग, कारभारीन वगैरे काही नाही. मग कसली वाट बघताय? हॅलो बॉय, हेल्प बॉय. हो, भेटू लाईव्हवर, आपण रोज भेटू. हेल्प बॉय, लाईव्हवर आपण नक्की भेटू, रोज भेटू. माझा भेटण्याचा टायमिंग आहे 1:15 वाजता. सो हेल्प बॉय नक्की आहे माझ्या लाईव्हला. ला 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 ला. मार नाही खाल्ला मी कधीच. हो, कोणाला सांगतोय? आम्हाला तर माहिती आहे, मला कळलं की तू मार खायचास. हे हेल्प बॉय, तू खाल्लास का मार टीचरकडनं? नक्की सांग. अमोल दादा, तुम्ही खाल्लात का मार? सुरेश दादा, टीचरकडनं मार खाल्लात का? कोणी कोणी खाल्ला कमेंट करून सांगा. रिअल मध्ये आन्सर द्यायचं, खरं खरं सांगायचं. प्रेम सांगतो, मी कधी खाल्ला नाही, पण मला वाटतं नक्की खाल्ला असेल हेल्प बॉयने तर नक्कीच खाल्ला असेल. टीचरला सांगितलं असणार. भेटू का आपण? मी मार खाल्लो आणि मजा मस्ती बी केलं, पण खेळलो. वा वा वा. येस. अमोल दादा म्हणतायत, घरचे कधी म्हणालात बाळा ये आता घरी, याची वाट पाहतोय. घरचे कधी म्हणतात बाळा ये आता घरी, याची वाट पाहते. घरातले बोलत नाही माझ्यासोबत, मला दिलंय हुसकून घरातून. का दादा, असं का बोलत नाही? प्रेम बोलतोय नाही खाल्ला मार. प्रेमने तर नक्कीच खाल्ला असेल. सुरेश दादांनी तर म्हणतात खूप मार खाल्ला. हा सुरेश दादा, पण सुरेश दादांनी मस्ती पण खूप केली आहे घरी, शाळेमध्ये असताना. तुम्ही कोणी मस्ती केलात काय नाही सांगा मला कमेंट करून. सीसीवर असणाऱ्यांनी कोणी मस्ती केली आहे की नाही? येतो मी काही क्षणात. ओके, यावे आपण, आम्ही आपली वाट पाहतो. दादा, असं काय झालं की बोलत नाही तुमच्या घरातले? प्लीज सांगा.
ओके प्रेम, ये ये ये. ना सांगताच आज हे कळे मला, कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला, भीती कुणाची कशाला. अमोल दादा, सुरेश दादा म्हणते मॅडम कडून मार खाल्लो, गणिताचे बेचे पाडे सांगितले होते पाठ करायला आणि तुम्ही पाठ केले नाही का? सुरेश दादा, तुम्ही मग पाडे पाठ केला नाही का? मग अजिबात नाही. माझा चुलत भाऊ आणि मी एकाच वर्गात असायचो आणि माझ्या चुलत्याची खूप इज्जत आहे गावात. आणि माझा चुलत भाऊ होता तो खूप शिक्षकांना भांडायचा. आम्हाला दोघाला खूप घाबरायचे. ओके, मग हेल्प बॉय म्हणते मी तुम्हाला चिडवायला आलो होतो बरं का, पण तुमच्याकडे बघून मलाच लाज वाटली. छान. म्हणजे काय, मला कळलं नाही तुम्हाला काय बोलायचं आहे ते. म्हणजे लाज वाटली म्हणजे काय? सगळेजण आपल्या शाळेच्या टायमिंगला मार खातच असतात. खूप मार खातच असतात. म्हणजे जास्त करून बॉयज खातात. लेडीज मुली खूप अशा सेन्सिटिव्ह असतात, त्यामुळे शिक्षक त्यांना कधीच मारत नाही, ओरडतील फक्त. पण मार फक्त, मारचा काय म्हणतात तो, मार खायचा हक्क फक्त पोरांनाच दिलेला आहे. म्हणजे स्मित हास्य बघून तुमचं मलाच वाटलं यांना कोणी चिडवेल. ओके ओके हेल्प बॉय, इट्स ओके. पण नका जाऊ दादा. हेल्प बॉय, असं नाही, एखाद्या स्त्रीला असं नको करू. कारण लाईव्ह घेणं म्हणजे म्हणजे आम्ही कुठलं पाप करतोय असं नाही आहे. आता मी सांगते, मी हाऊसवाईफ आहे, तर मी एकदम असं कुठलीही मर्यादा न ओलांडता मी लाईव्ह घेत नाही. मर्यादा ओलांडून लाईव्ह घेत नाही आहे. मर्यादेत राहून छान बोलून जे माझ्या लाईव्हला येतात त्या माझ्या ताई दादा हे समजूनच मी सगळ्यांशी बोलते. पण प्लीज असं कधीच कोणाला करू नका प्लीज. कारण मी एक पॉझिटिव्ह म्हणून घेते समोरचं. पण ज्या काही स्त्रिया असतात त्या कशा म्हणजे त्यांना खूप घाबरतात लाईव्हला येण्यासाठी पण, आणि आल्या तरी असं जीव मुठीत घेऊन येतात की समोरचा काय बोलेल. त्यामुळे प्लीज, इट्स ओके. हेल्प बॉय, सुंदर दिसतात आई, छान. आणि सॉरी माय मिस्टेक. इट्स ओके हेल्प बॉय, थँक्यू सो मच लाईव्हला आल्याबद्दल. आणि तुम्हाला भेटून खूप आनंद झाला मला. आणि माझं रोज लाईव्ह असतं हेल्प बॉयज. किती वाजता, 1:15 वाजता दुपारी. तर नक्की या, आवडेल मला तुम्ही माझ्या लाईव्हला आलात तर. अमोल दादा म्हणते माझे मित्र, सगळे मित्र 2 नंबर धंद्यातले आहेत. अरे बापरे. सो त्यामुळे खूप मॅटर झालेत घरचे, वैतागले पार, भांडण पोलीस चौकी. त्यामुळे दादा मग घरच्यांना एवढा त्रास होईपर्यंत आपण असं नाही वागायचं ना. म्हणजे कधी कधी मित्रांची संगत पण चुकीची असते, त्यामुळेही आपले नातेसंबंध बिघडतात. आणि कधी कधी माणूस म्हणजे कितीही मित्र वाईट असले तरी त्यांच्यात राहून तो आपला स्टँड असतो त्यांचा. म्हणजे जरी मित्र वाईट असले तरी तो माणूस कधीच त्या म्हणजे वाईट मार्गाला जात नाही. सो तुम्हाला जर असं वाटत असेल की मित्रांमुळे जर तुमच्या घरातले तुमच्यापासून लांब गेले, तर थोड्या वेळासाठी मित्रांना बाजूला ठेवा. मित्र पाहिजेच आपल्याला, पण घरातले आई वडिलांनी आपल्याला जन्म दिलाय हे पण तुम्ही लक्षात ठेवा. कारण त्यांना जर त्रास होत असेल तर है ना, मग आपला जन्म घेऊन काय फायदा जर आई वडिलांना त्रास होत असेल तर. सुरेश दादा म्हणते आपण शाळेतला गणवेश मध्ये जात नव्हतो, शिक्षक राघव. हो का, शाळेत गणवेश मध्ये नाही जात काय? प्रेम बोलते मी पुन्हा आलो. स्वागत आहे प्रेम तुझं.
मी आलो. मंडळी पटपट कमेंट करा. स्वागत आहे सर्वांचं कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. प्रेम घरी पोहोचलास का तू? सुरेश दादा जेवलात का? प्रेम म्हणतोय शाळेचा गणवेश घातल्याशिवाय प्रवेश मिळत नाही. अमोल दादा म्हणते मी 6 मंथ येरवडा जेलला होतो, 2 वेळा हाफ मर्डरला, बट आता सुधारायचं ठरवलं. सो 1 इयर झालं आता बाहेर आहे आणि ठरवले आता ते क्षेत्र सोडायचं. खूप छान दादा, खूप छान. अमोल दादा खरंच खूप छान तुम्ही सांगताय. आणि खरंच माणूस जर स्वतःमध्ये जर आपला बदल स्वीकारत असेल, स्वतःला बदल करायचं ठाणून घेतलं असेल तर, आणि ते तुम्हाला जमतंय बऱ्यापैकी, हे मला बघून खरंच खूप आनंद होतो. यातून नक्की बाहेर पडा, पूर्णपणे बाहेर पडा. अशा मित्रांची संगत नका ठेवू जेणेकरून तुम्हाला आणि तुमच्या आईवडिलांनाही त्रास होईल. कष्ट करा आणि कष्टाचं फळ जरी छोटंच असेल तरी ते खूप समाधानी असेल. तुम्ही रात्रीचं खूप आनंदाने झोपाल. मला सांगा आता जे तुम्ही काम करताय त्यामध्ये तुम्हाला किती समाधान आहे आणि पहिलं जे करत होतात ते किती समाधान होतं तुम्हाला, हे कमेंट मला सांगा नक्की. प्रेम म्हणते मी घरीच आहे. ओके, आज ऑफिसला नाही गेला का तू? मग सायली अलिबागची आहे ना, मग तुम्ही कसं काय शूट वगैरे मॅनेज करता? ती पण पनवेललाच राहते का आता? ऑफिस इतका वेळ, ऑफिस इतका वेळ. ओके. नाही रे, ऑफिस मधून घरी चाललास का असं विचारते मी. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आम्ही टाइम मिळेल तसे भेटतो. पण अलिबाग मुंबईवरून किती लांब आहे? आदित्य बोलते नमस्कार, आम्ही आपणास काय मदत करू शकतो? कृपया आम्हाला आदेश द्यावा. तुम्ही आम्हाला लाईक करू शकता, तुम्ही आमचं लाईव्ह शेअर करू शकता आणि आमच्या लाईव्हला जॉईन होऊ शकता. हे तुम्ही करू शकता आम्हाला मदत म्हणून. आदित्य दादा जेवलाच का? हे तर मी नेहमीच करतो. आम्ही या पलीकडे वेगळं काहीतरी सांगा, या पलीकडे वेगळं काहीतरी आम्हाला ज्ञान द्या. जे तुमच्या ज्ञान भंडारामध्ये आहे ते आम्हाला जरा सांगा काहीतरी. तुमच्याकडे मी खूप ऑब्झर्व केलंय, तुमच्याकडे ज्ञान भंडार भरपूर आहे. काहीतरी आम्हाला धार्मिक ज्ञान द्यावं जेणेकरून माझ्या लाईव्ह वरती पण सगळ्यांना समजेल आणि मलाही समजेल. सुरेश दादा म्हणते घरपाठ तुम्ही लिहून दाखवला आहे का शिक्षकाला? गृहपाठ हा आम्ही दाखवायचो, पूर्ण करायचो गृहपाठ. असं नाही, पुरी नेहमीच गृहपाठ पूर्णच करून येतात. फक्त मुलगी असतात ते, मॅडम मी विसरलो, मॅडम मी घरी केलेला पण विसरलो, मॅडम मी वही दुसरीकडे ठेवली आणि माझ्या भावाने ते पानच फाडलं, अशी कारणं देणारे पोरगे असतात. प्रेम म्हणते आणि बरं आहे सायली जवळ नाही ते, कारण सासर जवळ नसावं म्हणजे चांगला पाहुणचार होतो, असं माझ्या मित्रांमुळे मला एक अनुभव मिळाला. ओ माय गॉड, भारी भारी. राजाराम दादा नमस्कार, स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. सासर जवळ किती लांब आहे मुंबईवरून? पण तू मुंबईला राहतोस ना, मग तुझे आई पप्पा पण मुंबईलाच राहतात का? आदित्य बोलते आम्ही तर अजान बालक, तुमच्यासारख्या ज्ञानाच्या अथांग सागराला आम्ही काय ज्ञान देणार? नाही, तुझ्याकडे धार्मिक ज्ञान खूप आहे, मला आवडेल ऐकायला, मला आवडतं असं. मी माझ्या मिस्टरांना प्रश्न विचारत असते काय नाही काय नाही, ते मला सांगत असतात, ते मी शांत ऐकत असते. सुरेश दादा हसतायत, माझ्यासारखा मी पण करत होतो शाळेत. हे भगवान,
सुरेश दादा तुम्ही पण शाळेत मस्ती करत होता. आदित्य तुझ्या शाळेतले काहीतरी किस्से असतील तर सांग की. तुझ्या शाळेत काही किस्से असतील तर सांग ना. आज प्रिय पत्नीची तब्येत थोडी नाजूक आहे, म्हणूनच तिच्या कामाचा व्याप हलका करण्यासाठी मी तिच्या सोबतीने सुगंध आणि स्वाद जपायला स्वयंपाकघरात हजेरी लावली आहे. हो का? अरे वा वा वा. ओ वहिनी काय करतोय आदित्य दादा? ओ वहिनी आदित्य दादा काय करतोय? स्वयंपाकघरात मदत करतोय की पसारा करतोय? बरं बरं, खरंच खूप छान. माझे मिस्टर पण मला हेल्प करतात. बरं वाटतं यार, म्हणजे हेल्पसाठी नाही पण त्या निमित्ताने गप्पा होतात, थोडंसं बरं वाटतं. एकत्र किचनमध्ये उभं राहतोय, है ना. तुमच्या सीसीवर असणाऱ्यापैकी कोण कोण आपल्या वाईफला मदत करते कमेंट करून सांगा बघू. आज किती जण होय म्हणतात मी करतो मदत म्हणून. बघा बघू. मी मुंबईवरून अलिबाग 85 किलोमीटर होईल. ओके, मुंबईवरून 85 किलोमीटर, बापरे, तरी पण लांबच आहे की. आम्ही तुमच्या लाईव्हला यायचं कारण सांगू का? स्नेहाच्या आत्याची मुलगी सेम तुमच्यासारखी दिसते, तुम्हाला पहिले तिची आठवण येते म्हणून. हा, खरं कर. म्हणतात ना की एका चेहऱ्याच्या 7 म्हणजे माणसं असतात. एक कदाचित मी 7वी वगैरे असेल. थँक्यू आदित्य दादा. अमोल दादा म्हणते जे काय झालं ते मुद्दाम केलंय असं काही नाही. त्यावेळेस त्या गोष्टी घडून गेल्या आणि तेव्हा पण काय वाटत नव्हतं, पण घरच्यांनी बाहेर काढलं तेव्हा अक्कल आली. आता सुधारलं पाहिजे. खूप छान दादा, खूप चांगला डिसिजन घेतलाय तुम्ही अमोल दादा, खरंच खूप छान. बरं वाटलं ऐकून. अरे प्रेम तू त्यांची कमेंट डिलीट का केलीस? हाईड का केलीस कमेंट? अरे प्रेम डिलीट का केलीस कमेंट अमोल दादांची? सगळेच आदित्य बोलतोय, ज्ञानाचा साठा हा केवळ वैयक्तिक नसून तो परंपरेचा प्रकाश आहे. धर्माच्या वाटेवर चालताना विवेकाचा दिवा तेवत ठेवण्याचा एक छोटासा प्रयत्न आहे. तुमच्या शब्दांनी या प्रवासाला अधिक ऊर्जा मिळाली. वा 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 वा. अरे प्रेम तू त्यांची कमेंट डिलीट का केली अमोल दादांची? यार हे काय माणसं, कुठे गेली? सगळ्यात ती कमेंट डिलीट केल्यास काय झालं? ये भगवान, ये क्या हो रहा है मेरे लाइफ में? मंडळी लाईव्हवर चिन्मय म्हणते आलो दीदी. हाय चिन्मय. अरे प्रेम काय झालं, तू त्यांच्या सगळ्याच कमेंट डिलीट करून टाकल्यास? बाकी काही स्वयंपाक मध्ये काय काय स्पेशल आज? आज छोल्याची भाजी बनवली आहे आणि चपात्या बनवल्यात. आता मिस्टर डबा घेऊन गेले. चिन्मय म्हणते हाय. सुरेश दादा म्हणतात नवीन विशेष काय? आज नवीन विशेष काही नाही. मोदीजींनी सांगितलंय की सोनं खरेदी करायचं नाही, त्यामुळे यावर्षी लग्न ज्यांची लग्न नाही झाली आहे त्यांनी लग्न नका करू, सोनं नका खरेदी करू. अरे प्रेम तू कुठे गेलास यार? काय हे यार शी.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा दिगंबरा. चिन्मय, आज तुमच्याकडे काय आहे स्वयंपाकाला? सुरेश दादा, तुमच्याकडे काय आहे आज जेवायला स्वयंपाक मध्ये? कसा गेलाय हाय आजचा दिवस? आजचा दिवस मस्त गेलाय. लाईव्ह संपवलं, मुलांना घेऊन आली, त्यानंतर जेवलो, त्यानंतर झोपली. झोपून जरा फ्रेश वाटतंय. हल्ली 2-3 दिवस झोपते दुपारची. अरे हा प्रेम कुठे गेला यार? त्या दादांना हाईड का केलं तेच मला कळलं नाही. पहिलं सांग तरी. आज अंड्याची पोळी आणि भाकरी, भात आणि मसूरची खुळी आमटी आहे. वा वा वा. आज मसूरची खुळी आमटी पण आहे का? वा वा वा, मस्त मस्त. मला आता तोंडाला पाणी सुटलं. मसूरची खुळी आमटी. हाय दत्तात्रय दादा, नमस्कार. नमस्कार दत्तात्रय दादा, स्वागत आहे. सुरेश दादा म्हणते लाईक करा सगळेजण पटापटा. येस, लाईक करा मंडळी. आज जेवायला दत्तात्रय दादा, आज जेवायला मी केलं आहे छोल्याची उसळ आणि चपात्या. सुरेश दादा मध्ये कन्नड मध्ये बोला. कन्नड मध्ये आलं असतं तर बोलले असते ना दादा, नाही येत ना. तुम्ही कसे आहात दत्तात्रय दादा विचारताय, तुम्ही कसे आहात ताई? मी मस्त आहे दत्तात्रय दादा. चिन्मय म्हणते एकदा का कोल्हापुरी खुळी आमटी खाल्ली की माणसं खरंच खुळी होतात. हा का? तिखट तिखट असेल ना एकदम. दत्तात्रय दादा म्हणतायत आज माझा वाढदिवस आहे ताई. हो दादा, सकाळी सांगितलात. केक वगैरे आणलात की नाही? या ताई बार्शीला. हो दादा, नक्की येतो, नक्की येतो. अरे हा प्रेम कुठे गेला? एकदा अवश्य भेट द्या. नक्की दादा, नक्की देऊ. हाय दिलीप दादा, नमस्कार, स्वागत आहे. हल्ली गॉडफादर कुठे येत नाही, ते कुठे गेले काय माहिती. आज कमेंट केलेली फक्त. वाढदिवसाची तयारी चालू आहे. वा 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 दत्तात्रय दादा, खूप छान, खूप छान. वा वा वा, मस्त एन्जॉय करा दादा. चिन्मय म्हणते नीरकुंड्री. हे काय? नीरकुंड्री, नीरकुंड्री, नीरकुंड्री. अमित शिंदे म्हणतात हाय हाय, नमस्कार. अमित दादा नमस्कार, स्वागत आहे. दिलीप दादा म्हणतात नमस्कार ताई, शुभरात्री. शुभरात्री दिलीप दादा, कसे आहात तुम्ही? मंडळी प्लीज नवीन मंडळींनी लाईक करा चॅनलला. जय शंकर ताई, जय शंकर, जय भोलेनाथ. चिन्मय म्हणते कन्नड आहे ओळखा. नाही रे बाबा, मला येतच नाही. आदित्य म्हणते फोडणी देत होतो वर्णाला, त्यामुळे 2 मिनिटं शांत होतो. बोला आता. ओके ओके. अरे कर रे, काम कर कर. आदित्य बोलते हो तुम्ही ज्ञानाचं काहीतरी म्हणत होते, त्या संदर्भात तुम्हाला सांगतो. ओके ओके, सांगा सांगा. दिलीप बोलतोय, दिलीप दादा म्हणतायत ताई 11 नंबर लाईक डन केला आहे. थँक्यू थँक्यू दिलीप दादा. अमित दादा प्लीज दत्तात्रय दादा चॅनलला नक्की लाईक करा. आज जेवायला वडापाव समोसे बनवली आहे ताई. आज सर्वांना पार्टी आहे. आम्हाला पण पार्टी, आम्हाला पण पार्टी पाहिजे. अरे हा प्रेम ना, काहीच समजत नाही बाबा ह्याचं. अशाने माझ दत्तात्रय दादा म्हणतायत मला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्याबद्दल धन्यवाद. थँक्यू सो मच. इट्स ओके दादा, वेलकम. आम्ही पण येतोय पार्टीला दादा तुमच्याकडे. लाईक केलं आहे. थँक्यू थँक्यू दादा, थँक्यू सो मच. एन्जॉय करा, या सर्वजण पार्टीला. येस, आम्ही येतो. नीरकुंड्री म्हणजे पाणी पी. ओके. अरे प्रेम, मी तुला मगापासून हाक मारते, कुठे गेलेलास? अरे त्यांना तू काय सगळं अमोल दादांना तू हाईड का केलंस? ताई तुला सर्वात मोठी पार्टी देणार आहे. हो का दत्तात्रय दादा? वा वा वा.
हाय सागर दादा, जेवण झालं का ताई साहेब म्हणताय सागर दादा. सागर दादा जेवण तर बनवलं आहे, छोल्याची उसळ आणि चपात्या बनवल्यात. तुम्ही जेवलात का सागर दादा? आणि सागर दादा कुठून बोलताय? मी कोणाला हाईड केलं? अरे प्रेम, तू कोणाला हाईड केलं काय? अमोल दादांना हाईड केलंयस बघ जरा, त्यांचे मेसेज डिलीट झाले, हाईड केलंयस तू. अमोल दादांना तू हाईड केलंस कशाला? पहिलं कर, अनहाईड कर त्यांना. दत्तात्रय दादा म्हणतात खूप छान बोलतात आई. थँक्यू दादा, थँक्यू सो मच. दीदी, आम्हा विद्यार्थ्यांवर खूप अन्याय होतो का म्हणून विचारा. काय विचारू? विद्यार्थ्यांवर अन्याय होतो का? आम्ही तर सर्वसाधारण लोक. माझ्याकडे असलेला ज्ञानाचा हा ठेवा माझा नसून माझ्या पूर्वजांची पुण्याई आणि आई वडिलांनी दिलेल्या संस्काराची शिदोरी आहे. हे त्यांचे आशीर्वाद आहेत. ओके, बघतो आणि काढतो आईड. हा ना, काढणार आहे यार. काय म्हणतील ते माझ्या लाईव्हला नेहमी असतात आणि तू त्याला हाईड करून टाकलंस. सागर दादा म्हणते ताई साहेब पुण्यात ना स्वारगेट. ओके, पुण्यातून आहात का? स्वागत आहे सागर दादा, खूप खूप. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. कधी कोकणात येऊन जा. अरे यार प्रेम, अमोल दादांना कर ना. दत्तात्रय दादा हसतायत. 1 मिनिट अमोल दादा, लाईव्हला थांबा. कुठून करू मी अनहाईड बाबा? काय हे? कुठून करू आता मी अनहाईड त्यांना? डोक्यालाच ताप आहे हा. कुठून करू अनहाईड आता त्यांना मी? माझ्याकडनं पण अनहाईड होत नाहीये आता. कसं करू मी त्यांना? सागर दादा मध्ये ताई साहेब महाड पर्यंत आलो आहे गणपतीपुळे. ओके, गणपतीपुळेला आलात का? वा वा वा. काय प्रेम हे तू केलंस? कसं करायचं आता? मला पण माहिती नाहीये. हाईड केलेल्या माणसाला परत हाईड कसं करायचं? अमोल दादा आता येत आहेत का मेसेज? बघा तुमचे. यार काय हे प्रेम कसं करायचं आता मला सांग.
थांब ना खुशी जरा. टेन सेकंड मधून नंतर येतात का बघूया. अमोल दादा परत कमेंट करा. हा बघा येते का. हे काय कसं करून ठेवलंय. त्यांच्या चॅनलवर जातो. मी MIBM कॉलेज. कोकणची माणसं साधी बोळी. येस दादा, कोकणची माणसं साधी बोळी. चिन्मय, पाऊस आला का कोल्हापूरला. वा रे वा, मस्तच. अनहाईड हा ऑप्शनच येत नाहीये यार. तू पण करू शकतेस हाईड ताई. अनहाईड कसं करू मानसी. चिन्मय म्हणतोय आम्हाला जर चांगले मार्क पडले तर लोक पार्टी मागतात. हे चुकीचं आहे. उलट त्या लोकांनीच आम्हाला पार्टी द्यायला पाहिजे. माणसांना फक्त पार्ट्याच पाहिजे असतात, बाकी काही नाही. किती मार्क पडले वगैरे काही नाहीये त्यांचं. हा, हीच आयडिया आहे. हिरोईन मी आलो. थँक्यू निहार, स्वागत आहे. अरे यार, अनहाईड भेटतच नाहीये. हो, चुकून झालं तेव्हा समजलं यार. पण ते बिचारे येतात रे माझ्या लाईव्हला नेहमी. दत्तात्रय दादा म्हणते उद्या सकाळी लाईव्हला भेटू. ओके दादा, बाय. दत्तात्रय दादा म्हणताय गुड बाय ताई, शुभरात्री. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी दादा. दत्तात्रय दादा म्हणताय बाय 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 बाय. कुछ अच्छा करो तो कुछ ना कुछ कांड हो जाता है यार. वही ना. यार म्हणते काय म्हणजे तुला काय वाटतं का नाही एवढे दिवसांनी तू आली. हा, तू तर डॅम्बिसच येतच नाही हल्ली. तुला चॅनल शेअर करेन. ओके. यार म्हणते चिन्मय म्हणते ताई माई अक्का विचार करा पक्का. येस. यार बोलते आता काय कमेंट पण बघणार नाही. जाऊ का मग मी. अरे एक दादांना ना चुकून हाईड झालंय ना, त्यांना अनहाईड कसं करायचं ते बघत होतो. यार म्हणते ठीक आहे जातो मी. अरे थांबणार रे भावा. रे म्हणते लाईव्ह चालू ठेवा. आलो चेक करतोय. ओके. हाय निलेश दादा, नमस्कार. इलय निलेश. प्रेम म्हणता निलेश. यार म्हणतोय डॅम्बिस, तूच डॅम्बिस. कधीतरी येतो अमावस्ये पौर्णिमेला आणि मला म्हणतोय डॅम्बिस. प्रेम म्हणतोय अमोल पारदीला हाईड झालंय पण अनहाईड ऑप्शन नाही हाय. प्रेम म्हणते तुझ्याकडून बघ. अरे नाही होत रे. हा निलेश दादा तुझ्याकडून बघ. ताई अनहाईड कसा करायचा स्क्रीनशॉट पाठवलंय बघ. ओके.
कम्युनिटीमध्ये जाऊन नाही येत रे दादा एवढे ऑप्शन. Sign to YouTube Studio. From the left menu, select setting, community. In the hide user box, find the user like to show, select remove to next their name, select save. ओके बघते. माझा ब्ल्यू काढून घे आणि काय पूजा करू. यूट्यूब स्टुडिओ मधून होईल. ओके बघते मग. अमावस्या पौर्णिमा मी काय बोलतो नी पौर्णिमा कोण? तुझी गर्लफ्रेंड पौर्णिमा. चिन्मय म्हणतोय पाऊस मोठा आला आहे, लाईट गेली, मी वर एकटाच आहे, भूत येईल मी जातो. घाबरतो चिन्मय. अरे कोल्हापूरला पाऊस पडतोय बघा मंडळी, कोल्हापूरला पाऊस पडतोय. काय घोळ करून ठेवला रे देवा, रे देवा. अरे हाईड केलंय एका दादांना बिचाऱ्यांना. या प्रेमने केलं, प्रेमला आज उपाशी ठेवायचं, त्याला जेवणच नाही द्यायचं. अरे हा तो बाईक वर होता ना, चुकून झालं. आणि मी म्हणते अरे प्रेम त्यांना का केलं, ते काहीतरी आपल्या लाईफ बद्दल सांगत होते बिचारे. आणि बिचारे ना मी सकाळी घेतलं, दुपारी घेतलं, येतात माझ्या लाईव्हला. आता बघते मी क्रोम वरती जाऊन लाईव्ह संपलं की. बापरे वीज पडली, आता काय करू. मोठा आवाज आला, अरे पळ खाली. गडगडतय का तिकडे. निहार गोसावी, निहार मुंबईला पाऊस पडतोय का तुझ्याकडं. सकाळ झाली, चिकलू उठलं. बाईक वर होतो यार निलेश. प्रीतिया बोलली तेव्हा समजलं हाईट झालं ते. मारतोय आता तुका बघ, फटकेच घालतोय. बाईक चालवता चालवता तो हाईड करता. बाईक चालवता चालवताच हाईड करता तो. आणि म्हणतो काय झालं, मी कधी केलंय. मुंबईला पूर आला आहे हो का. पूर आलाय तर पोह तिथं जरा मस्तपैकी. चिन्मय म्हणते जातो बाय जेवायला. बाय चिन्मय, उद्या भेटू. सुरेश दादांना 4 डोळे लागले वाटतं. प्रेम म्हणतोय आणि ऑन हाईड ऑप्शन पण बंद झालाय. हे आपण हाईड केल्यानंतर अनहाईड करू शकत नाही त्यांना. एक खुशी झोपूया का, झोपूया. खुशी म्हणते मम्मी चल आता झोपूया, किती वाजले बघ. रोज तर 11 वाजता झोपतात आणि आता लाईव्ह घेते, मम्मी किती वाजले बघ, चल आता झोपूया. स्वतः दोघं जेवलीत आणि मला अजून जेवायला पण नाहीये. निलेश दादा काय म्हणतोय. हो बघितले त्यांचे मेसेज चॅनल ॲक्टिव्हिटीमध्ये. असे काही अक्षप्राह नाही वाटले. अरे नाही, ते मला आपलं लाईफबद्दल सांगत होते रे, त्यांचं पर्सनल लाईफबद्दल काही काही सांगत होते. तर आम्ही दोघं बोलत होतो आणि अचानक त्यांचे मेसेज डिलेट हाईड म्हणून आला. म्हटलं काय होतंय, काय केलं हे प्रेमने. तुका काय वाटतं का नाही हा पूर येऊन माका बोलतस त्यामध्येच. अरे पोहाची प्रॅक्टिस कर, स्विमिंग मध्ये जाऊ टाइम नसता ना. थांब सायलीला बोलवतो आणि तिला हाईड करून बघतो. अरे आता तिला कशाला हाईड करतो रे भावा, रे भावा नको रे हाईड करू. परत ती हाईड व्हायची, ती कधी नाही माझ्या लाईव्हला यायची. हळूहळू सगळ्यांनाच हाईड करून बघ, सगळे गायब माझ्या लाईव्ह वरचे. ओके ओके, मला पण दिसत नाही आहे, वेट. सुरेश दादा आंबे खातायत. प्रेम म्हणतोय मी येतोय लाईव्हला.
ती येतंय लाईव्हला. ओके. सुरेश दादा म्हणतात मँगो. निलेश दादा म्हणतात एक एक्सपेरिमेंट करतो. आता स्वतःलाच अनहाईड करतो का? चिन्मय म्हणते बाय बाय दीदी, जेवायला जातो. बाय चिन्मय. निहार म्हणते मी जातो बाय. तू पण जेवायला चालला काय रे निहार? सायलीला बोलवलंय, तिला हाईड करून बघतो. अरे नको रे बाबा, नको रे हाईड करू. मी दुसऱ्या आयडीने येतो आणि स्वतःलाच हाईड करतो आणि नंतर अनहाईड कुठे दिसते का बघतो. हा ओके. प्रेम म्हणतोय एकच मिनिट, सगळ्यांना हाईड करा. हाय सायली, हा प्रेम तुला आता हाईड करणार आहे बघ. त्याला सांगते नको करू. निलेश दादा हसतोय. चिन्मय म्हणते आलो मी परत थोडा वेळ थांबतो. आता काय झालं? सायली म्हणते प्रीती असेल. अगं या प्रेमने गाडी चालवता एका दादांना हाईड केलं. म्हणजे ते नेहमी खूप दिवसापासून येतात माझ्या लाईव्हला. आता हा हाईडच भेटत नाहीये. आता तो सगळ्यांना हाईड करून बघ ना. तुला हाईड करून बघतोय. सायली, सायली तुला हाईड केलं ग. सायली सॉरी. लाईट आली बाबा. अरे तिला का केलं रे? निलेश दादा दुसऱ्या आयडीने येत होता ना. हे भगवान. आता सायली पण गेली बिचारी. प्रेम आता तू सगळ्यांनाच अनहाईड करून टाक. जेवण झालं का तुमचं? नाही दादा, मुलं जेवली. तुमच्या कोकणात लहान मुलांना बाबू म्हणतात का? हो, माझ्या मिस्टरांना पण बाबू म्हणतात. कन्नड मध्ये बोला. कन्नड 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 कन्नड. प्रेम म्हणतोय सायली, सायली हे बघ तुला अनहाईड केलं. आता गेलीस तू माझ्या लाईव्ह वरून. का पण? काय का पण? असं बाबू, सोनिया, मोनिया, चिन्या. प्रीत्या सायलीला ब्लू देऊन बघ पटकन. ओके. आता क्लिकच होत नाहीये. सायली कमेंट करून बघ ग, येते का? येस केला मी. तुम क्या बोल रही है, मैं क्या बोल रहा हूँ त्यावर क्लिक होईल. येस दिला मी, स्टँड अप ब्लू दिला. निलेश कोयनने म्हणतात हॅलो. त्या निले अमोल दादांना सायली शेळके झालं का? येस आता झालं. आता ब्ल्यू काढून बघू का परत? अरे ज्यांना हाईड केलं ते. चिन्मय म्हणताय बरं मॅडम जातो मी, मम्मी बोलवते. हाय जेवाया. ओके चिन्मय बाय, गुड नाईट. वेट हा ताई. सायली आली, सायली आली. दुसरी आयडी हा आता परत मी नवीन आयडीने येतो. ओके. प्रेम बोलतोय इश्कॉल आता अमोलला पण कर. अमोल दादा तुम्ही आहात का लाईव्हला? सायलीचा ब्ल्यू काढून बघ. आता बघते हा सायलीचा ब्ल्यू काढून.
सायली परत कमेंट कर बघू. सायली मला प्रपोज करून बघ. प्रेम बघ काय सांगतोय. सायली मला प्रपोज करून इला इला गप मेल्या म्हणता तुका सायली. नशीब आहे सायली खानला. आता अमोल दादा तुम्ही आहात का प्लीज लाईव्हला बघा. कुठे आहेत ते अमोल दादांचं. आता अमोल दादा प्लीज कमेंट करा. अमोल भाऊंचं पण असंच कर. पण अमोल भाऊ परत कमेंट करायला पाहिजे ना रे. कमेंट करायला पाहिजे होती त्यांनी. काय हा ब्लू दिलं मी त्यांना. आणि परत ब्लू काढून टाकू का. हा मी ब्लू दिलं त्यांना रे. हुआ क्या असर. अमोल दादा आहात का लाईव्हला प्लीज. अमोल दादा चॅनल लाईव्हला आहात का. कमेंट करा कमेंट करा. अमोल दादा कमेंट करा. अमोल निलेश दादा आता हाईड का केलंस परत तू. अरे नाही दिसना. ब्ल्यू देऊचं लागता तरच होता ती अनहाईड. मेसेज परत त्यांनी केले नाही ना की होतला. चला मंडळी लय मोठा काम केलो आज. चला मंडळी आज लय मोठा काम केलो. अरे मी काढला उपाय अजून तू तेच करतोय निलेश. अरे निलेश दादा झालं ते मिटलं. ब्ल्यू देऊन मग येतो हाईड होता. ओके ओके इला लक्षात. हा काजळ लावून आले मी आज. सायले मेल्या बोलतस काय मला. तर गप मेल्या प्रपोज करू सांगत माका. त्यांनी मेसेज केला की मी त्यांना मग ब्ल्यू काढून घेऊ ना. आता ब्ल्यू तसंच ठेवू का प्रेम. ताई माझी आयडी झाली ब्लॉक. तिका ब्ल्यू दी मग आता. अरे खयची दादा निलेश दादा ही. आता कमेंट कर निलेश दादा कमेंट कर. हो सध्या ब्लू राहू दे. ओके ओके उद्या येतील ते. वसाड पडो बाप तर बाप. सायली पण झाली ताप. सायली तुका ताप म्हणता बघ गो. निलेशच्या त्या आयडीला पण ब्ल्यू दे. चला सगळ्यांका ब्लॉक करा. मी सगळ्यांका ब्ल्यू देऊन टाकतोय. निलेश दादा कमेंट कर त्या ब्ल्यू आयडी वरून. मी केलंय तुका आयडी ह्या दिले ब्ल्यू दिलंय. पोरानू माझं 15-20 मिनिटं तर त्या ब्ल्यू वरच गेली. हाईड आणि अनहाईड वर. प्रेम गप्प आता. थांब ना पुसू. थांब ना यार. हाय ग सायली आता सर्व चुका बाप.
अगो ती ब्लॉक झाली आता. कसो कसो स्क्रोल करू कमेंट, तिने स्क्रोल अप कर. अरे तुका ब्लू दिलंय ना, मग आता कमेंट येतली तुझी. निलेश दादा त्यांनाच कमेंट कर त्या आयडीन. आता येणार निलेश दादा तुझं मेसेज. कमेंट कर फक्त त्या आयडीने, ज्या आयडी ब्लॉक केलेलं त्या. काय रे उपद्व्याप करून ठेवतास. होय दिलंय निलेश दादा. डोक्या आपटले आता. माझा माझा तुमचा नाही. आधी माझा ब्ल्यू कार्ड. मला पण ताप नको. तुला ताप आला का प्रेम? तुला ताप आला का? मग तू डान्स कर. लाल लाल कलरचं बांगडो, बांगड्याचं कलर लाल. आम्ही बांगडो म्हणतो. सायली मेल्या बोलली त्याचं काय? अरे त्या प्रेमान बोलला रे. काय प्रेम? इलय इलय वर्जन 2. लाईक कर मग दे ना. वर्जन 2 आता खायच्या काढू. ओके ओके हे करा. लव यू बोलली ना प्रेम. हे भगवान, अभी लव बर्ड्स का शुरू हो गया. हम इधर से चलते हैं. बाय बाय. ही आयडिया भारी हा. राहू दे तुझा लव. ते का मेल्या बोललस ना गो सायली. ते का राग इलो बघ. बिचारा प्रेमाक मेल्या बोललस तू. निलेश दादा केलंय लाईक सबस्क्राईब पण केलंय या आयडीने. जो होता है अच्छे के लिए होता है. हे भगवान, सगळ्यांना समोर मेल्या बोलते. सायली सगळ्यांसमोर मेल्या बोलते. त्याला ना फोनवर मेल्या बोलायचं ना, लाईव्ह वर मेल्या नाही बोलायचं. पर्सनल मेसेज करायचं आणि मेल्या बोलायचं. ओके सायली. एकट्यात पण नाही बोलायचं. ओ एकट्यात पण नाही बोलायचं. मला वाटलं की एकट्याने तर एकट्यात बोलायचं. निलेश कोयने म्हणताय या आयडीने बोलतय हा आता. ओके निलेश दादा. तू सल्ले नको देऊ. अरे माझी 3% बॅटरी राहिली आहे. चला आता मी संपवते लाईव्ह. 3% बॅटरी राहिली आहे. बाय बाय. खाना खाने को आना. आधी माझा ब्लू कार्ड आहे. गप बस रे. तू हमारे लाइव की जान है जान. बाय प्रेम. बाय निलेश दादा. बाय सायली. सायली म्हणव ग त्याला, बिचारायला राग आलाय. बाय प्रेम. उद्या 10 वाजता, उद्या 8:30 वाजता. ओके. त्यानंतर 10:30 वाजता. त्यानंतर 1:15 वाजता भेटायचं. गेली सायली. टाटा बाय निलेश दादा. प्रेम. अरे चुकून झालं. सिरीज कॉलर नको मनावर घेऊ. येस मनावर नाही घ्यायचं. तू चुकून केलंस आणि तूच त्याच्यावर सोल्युशन काढलंस. मग याला म्हणतात भारी. एकदम भारी मस्त. तुला मी तर किती ओरडते है ना. मनावर नाही घ्यायचं काही. प्रीतियाताईचं मनावर घ्यायचं नाही. प्रीतियाताई फटके पण घालेल. मनावर घ्यायचं नाही. रडायचं नाही. फक्त हसत राहायचं आणि म्हणायचं कोकणची माणसं साधी भोळी आणि कोकणची प्रीतिया. आणि तुझं आणि सायलीचं लग्न होणार म्हणजे होणार. आम्ही आहोत पाठीशी.
कोयता घेऊ, आम्ही सगळे कोयते लपून ठेवणार आहे, लक्षात ठेव. ओके प्रेम. ते होणारच आहे. बाय बाय. बाय निलेश दादा.